स्टार्ट। नमस्कार, माझे नाव डॉक्टर प्रशांत योगी आणि मी आरोग्य भारती या पुण्यातल्या एका संस्थेबरोबर 2 वर्षासाठी खेड्यामध्ये एक CSR प्रोजेक्टमध्ये काम केलेलं आहे। त्याचे जे निष्कर्ष आम्हाला आले ते तुमच्या फायद्याचे आहे। त्या संदर्भामध्ये ज्या काही आम्हाला खेड्यात आलेल्या समस्या आणि त्याचे निराकरण यासाठी आम्ही काही व्हिडिओ तयार केले होते, त्या व्हिडिओ कुठल्या प्रकारचे आहेत तर त्या तुमच्या फायद्याच्या आहेत, थोड्या म्हणजे कमी वेळाच्या आहेत, महत्त्वाचं म्हणजे मोफत उपलब्ध आहेत आणि त्याचा फायदा तुम्ही करून घेऊ शकता। तर या व्हिडिओचे विषय काय आहेत, पहिला आहे गोचिड, उवा, माशा, लिखा, गोचिडाचे अंडे, याच्यासाठी आम्ही काय केलं होतं तर लिंबाचं तेल आणि करंजचं तेल याची गोठ्यातली फवारणी आणि गाईच्या अंगावरची फवारणी त्याचं प्रमाण त्या लोकांना सांगितलं होतं आणि त्याचा फायदा असा दिसून आला की हे एक तर कमी खर्चात मिळालं, दुसरी गोष्ट शेतकऱ्यांना ते सहज उपलब्ध होत होतं, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये भीती नाही की गाईने जर चाटलं तर काय करायचं, चौथा मुद्दा असा होता नैसर्गिक पद्धत असल्यामुळे शेतकऱ्याच्या मनातून भीती निघून गेली आणि अशा प्रकारचे काही रासायनिक वापरल्यानंतर दुधामध्ये त्याचे काही घटक येऊ नयेत म्हणून आपण काळजीपूर्वक असलं पाहिजे। तर हे गोचिड प्रतिबंध, ह्याच्यात आम्हाला एक चांगला तिथे प्रयोग एका शेतकऱ्यांनी केलेला बघायला मिळाला, तो त्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे। आपण पहिल्यांदा काय करतो, गोठ्यात फवारणी करतो, त्याचबरोबर काय करतो तर गाईच्या अंगावर नीम तेल करंज तेल प्रमाणामध्ये वापरतो, त्याच्यानंतर काय करता येईल तर गोठा झाळून घेता येईल। मी झाळून घेता नाही वापरला, झाळून ते याच्यासाठी आम्ही नगर जिल्ह्यात पारनेर तालुक्यामध्ये पानोली गावामध्ये एक प्रयोग बघितला, तिथे त्यांच्या हातात एक गन होती आणि ती गन गॅस सिलेंडरला जोडल्यानंतर आपण जसं शेगडी पेटवतो तशी ती गन पेटवायची आणि तुमच्या गोठ्यामध्ये जे काही चांदी सपाटी कोपऱ्यात भेगांमध्ये जे काही गोचिडाचे अंडे लपलेले असतात ते जाळून टाकणे, अतिशय साधा सोपा प्रयोग माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा बघितला, तुम्ही पण तो करू शकता। त्याची फक्त एकदा ती गन जर घेतली तर ही गोठ्यातली समस्या जी आहे ती कमी होऊन जाईल, बऱ्याच अंशी नष्ट होईल अशी मला खात्री आहे। दुसरा विषय गोशाळेत माशा आणि डास, माशा गोमाशा का होतात, आता माणसातल्या मलेरियाबद्दल एवढं बोललं जातं, गाईच्या मलेरियाबद्दल फारसं चर्चा होत नाही कारण आपल्यामध्ये अजून तेवढी जागरूकता आलेली नाही। मग यासाठी काय करावं लागेल तर नीम तेल आणि करंज तेलाची फवारणी करावी लागेल। दगडी आजार, दगडी आजार ओळखणे आणि त्याचा प्रतिबंध करणे, मग प्रतिबंध करण्यासाठी कोरफडचा वापर केला पाहिजे, कोरफड असताना कोरफड अशी सोलायची, मध्ये काचेसारखा गर असतो त्याच्यात एक चिमटभर हळद टाकायची आणि ती गाईच्या कासेवर सडावर चोळायची, 12 ते 24 तासामध्ये अतिशय चांगले रिझल्ट आम्हाला महिला बचत गटांमध्ये आलेले आहेत आणि त्याचे पण इंटरव्ह्यू घेतले, त्याचे पण शेड्युलिंग व्हिडिओ शूटिंग घेतले आहे, तर तेही तुम्हाला घरच्या घरी करता येण्यासारखं आहे। त्याच्यानंतरचा विषय आहे गुळवेल, गुळवेलचा वापर माणसामध्ये तुम्हाला कोरोना काळात तर कळलेलंच आहे पण आता तो गाईमध्ये पण अतिशय परिणामकारक आहे म्हणून गुळवेल, जिथे गाय तिथे गुळवेल, हे मी माझं आयुष्याचं मिशन ठरवलेलं आहे। ज्याच्याकडे गाय आहे, वासरू आहे, शेळी आहे, गाय म्हैस आहे, बैल आहे, जे काय असेल, इवन गाईच्या मालकाला सुद्धा गुळवेल खाल्ली पाहिजे पावडर स्वरूपात, तुमची जी काय तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांना विचारून घ्या। तर गुळवेल अतिशय आवश्यक आहे, लिंबाच्या झाडाखालची गुळवेल मिळाली तर तुम्ही गोपालनमधली, जनावरांच्या पालनमधली, शेळी पालनमधली अर्धी लढाई जिंकली म्हणून समजा। आता पुढचं आहे गाईचं आणि वासराचं वजन, हे मात्र आपण हा विषय वेगळा बोललेला आहे। हां, मला जे तुम्हाला सांगायचं आहे की पारनेरला मी जे आता तुम्हाला पानोली म्हणलं तिथे एक शिंदे म्हणणं आहे, शिंदे साहेबांकडे आधी बंदिस्त गोठा होता, मग आम्ही तो मुक्त पद्धतीचा केला आणि त्यांना मी असं सांगितलं की माणसाला जसं अंग खाजवल्यानंतर तो कंगवा घेतो आणि अंग खाजवतो तसं गाईसाठी काय, तर त्यांच्या डोक्यात चाललं होतं की महागडी मशीन आणायची। तुम्ही बघा आता ॲडव्हर्टाईज ज्या येतात 10,000, 20,000, 30,000, 50,000 लाईट बिल हे सगळे खर्च होतात, पण त्याच्याऐवजी आम्ही जो श्याम गोशाळेत औरंगाबादला 2014 जो प्रयोग केला होता तो असा होता की त्यांच्या शेतातल्या 11 एकर शेती आहे त्यांची, त्या शेतातलं लिंबाचं झाड आहे बुंद्यासहित ते स्वामीला नेलं, कापून आणलं,
सहा फुटाची हाईट ठेवली आणि त्याला नारळाचं काथे बांधलं. तर ते गाई यायच्या पाहिजे तेव्हा नारळाच्या काथ्याला अंग खाजवायच्या खाजवायच्या आणि निघून जायचं. तर अंग खाजवल्यामुळे गाईचं जे पेरिफेरल सर्क्युलेशन आहे, म्हणजे जसं आपल्याला खाजवल्यानंतर चांगलं वाटतं तसं गाईंना पण वाटतं, महागडे खर्च करू नका आणि नारळाचा काथ्या गोठ्यामध्ये वापरा. तुम्ही असे साधे साधे प्रयोग, व्हिडिओ मोफत आहे, व्हिडिओ मोफत आहे कारण हा आरोग्य भारतीचा प्रोजेक्ट होता, ते तुम्हाला आमच्या वेबसाईटवर मोफतमध्ये बघता येईल. वेबसाईटचं नाव आहे www.indiancow.co.in. धन्यवाद, नमस्कार.